वास्कोत भाजपाचे सीट न्हय तर काँग्रेसीचे सीट. वास्कोत बरो प्रतिसाद मेळटा. 2 फावट वास्कोत जैत मेळ्ळा. तिसरे फावटूय वास्कोत जिखून हांव इतिहास करतलो म्हण कार्लोस आल्मेदा उलयला. RDXGOA खातीर वास्कोच्यान प्रसाद नायक. Not BJP, Vasco to the Congress. Other Southern Shakers are Simon Desala, Zephyr दोन पार्टी आणि आता इव्हन असे 2 दिवस झाले आमचे बोटकार पुणेकार नुस्तेकार सोड ऑन बोर्ड इथले इलेक्शन आम्ही जिंकला हल्लेकर जाम जिंकला हल्लेकरा टाइम मला याद आलं उल्हास शेट्टी इंद्रेश्वर आम्ही गाव असतात ते सोडले हल्लेकर BJP त्यांना पण आम्ही हल्लेकर जिंकलो त्यातले 1 टर्म इन मिडल मागीर फिलिप जिंकलो मागीर आपत 2 पार्टी जिंकलो वास्को रिकॉर्ड केला फर्स्ट टाइम आमचा 2 पार्टी जिंकलो आता आम्ही रिकॉर्ड करतो 3 टाइम जिंकलो रिस्पॉन्स वास्को बघा बायणा होस मांगरा होस निवाडी हो कार्यवाडी हो सिटी हो एक्सलेंट रिस्पॉन्ड नेगेटिव्ह वे ना I anti-incumbency wave आम पास झालं